नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये। तर टायटल वाचून तुमच्या लक्षात आलंच असेल, आजचा विषय आहे माझं यूट्यूब पेमेंट। तर एक 3-4 कमेंट्स होत्या मला की ताई तुमचं पेमेंट येतं की नाही आणि किती येतं असं विचारलं होतं। तर म्हटलं चला आज सेपरेट व्हिडिओ करून तुमच्याशी शेअर करावं। तर सगळ्यात आधी की नाही तुम्हाला मी यूट्यूबच्या रूल्सविषयी सांगते। तर यूट्यूबचे काही रूल्स असतात। जेव्हा आपण चॅनल जेव्हा ओपन करतो त्यावेळेस 1000 सबस्क्रायबर आणि 4000चा वॉच टाईम आपल्याला एका वर्षात कंप्लीट करावा लागतो आणि तो पूर्ण झाल्यानंतर चॅनल आपला मॉनिटाईज होतं आणि नंतरला मग ॲडद्वारे आपल्याला पेमेंट चालू होतं। आणि पेमेंट पण कसं लगेच नाही मिळत, जोपर्यंत $100 आपले कंप्लीट होत नाही तोपर्यंत पेमेंट आपल्याला दिलं जात नाही। म्हणजे $100 जर का अर्धा डॉलर जरी कमी असेल ना तरी पण पेमेंट आपलं थांबून राहतं आणि मग पुढच्या वेळेस जेव्हा ते डॉलर कंप्लीट होतील तेव्हा मग आपल्याला ते पेमेंट आपल्याला म्हणजे अकाउंटमध्ये आपल्याला जमा होतं। बँकेचं सगळं डिटेल्स असतात ना त्या आपल्याला द्यावे लागतात। आणि आत्ता पेमेंट आपल्याला कसं मिळतं तर सगळं जे पेमेंट असतं ना ते व्ह्यूजवरती असतं। व्ह्यूज चांगले आले तर आपले डॉलर लगेच कंप्लीट होतात। जर का व्ह्यूज कमी असतील तर डॉलर पूर्ण कंप्लीट व्हायला म्हणजे $100 कंप्लीट व्हायला कधी कधी वर्ष पण जातं। तर आत्ता माझं तुम्हाला सांगते, माझं पहिलं पेमेंट आलं मार्चमध्ये आणि तुम्हाला मी ही गोष्ट शेअर केली होती। तुम्ही जर का नसेल व्हिडिओ पाहिला तर मी लिंक आहे ना देते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघा। आणि आता पेमेंट किती आलं होतं तर हे कसं परफेक्ट मी तुम्हाला नाही सांगू शकत। तुम्हाला मगाशी म्हणाले की यूट्यूबचे पण काही रूल्स असतात आणि ते आपल्याला पाळावे लागतात, त्याच्यामुळे किती आकडा आहे हे मी तुम्हाला नाही सांगू शकत। पण वस्तूद्वारे मी तुम्हाला सांगू शकते। तर माझं पहिलं पेमेंट आलं मार्चमध्ये आणि त्याच्यानंतर दुसरं पेमेंट यायला मला 2 महिने गेले। म्हणजे मध्ये गॅप घेऊन 2-2 महिन्याचं माझं पेमेंट आलं होतं म्हणजे $100 कंप्लीट व्हायला। आणि आत्ता गेल्या महिन्यापासून म्हणजे सप्टेंबरपासून माझं पेमेंट चालू झालेलं आहे रेग्युलर। कारण व्ह्यूज बघा आपले सप्टेंबरपासून चांगले येतात। तुम्ही बघा मागची व्हिडिओ बघितलात तर तुम्हाला लक्षात येईल की व्ह्यूज बऱ्यापैकी आपल्याला आता वाढत चाललेत आणि ही सगळी कृपा तुमच्यामुळे आहे। तुम्ही व्हिडिओ बघताय म्हणून व्ह्यूज आपले वाढत चाललेले आहेत आणि पेमेंट पण माझं बघा आलेलं आहे। आता किती पेमेंट आलं आहे हे तुम्हाला मी आकडा नाही सांगू शकत, पण काय बरं वस्तूच्या रूपात मी तुम्हाला सांगू शकते। तर ते मी आधी तुम्हाला सांगते। वस्तू म्हणजे समजा एक मिक्सरचं मी तुम्हाला उदाहरण देते। मिक्सर असेल कोणत्याही कंपनीचा आणि त्याची किंमत असेल $3000, तर असे मी 4 मिक्सर घेऊ शकते। तर ह्याचा तुम्ही आता बघा गुणाकार करा आणि मग तुम्हाला माझ्या पेमेंटचा आकडा लक्षात येईल। आणि हे जे पेमेंट असतं ना ते दर महिन्याला सेमच येईल असं नसतं, म्हणजे कधी कमी पण येऊ शकतं कधी जास्त पण येऊ शकतं। सगळं व्ह्यूजवरती असतो, सगळा व्ह्यूजचा खेळ असतो। ज्या महिन्यात व्ह्यूज भरपूर येतील त्या महिन्यात अगदी चांगलं पेमेंट पण येऊ शकतं आणि ज्या महिन्यामध्ये व्ह्यूज कमी असतील तेव्हा पेमेंट अगदी कमी पण येऊ शकतं। त्याच्यामुळे मी मगाशी तुम्हाला म्हणाली हा सगळा व्ह्यूजचा खेळ आहे। तर आता जे रेग्युलर बघा पेमेंट चालू झालं ना हे सगळी तुमची कृपा आहे, तुमचे आशीर्वाद आणि तुमचं जे प्रेम आहे। खूप जण तुम्ही माझ्यावर प्रेम करता ते तुम्ही कमेंट्सद्वारे मला सांगता पण आणि खूप छान वाटतं मला। तर पुन्हा एकदा मी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार मानेन आणि असेच तुमचे आशीर्वाद असेच तुमची माया कायम माझ्या पाठीशी आणि माझ्या फॅमिलीच्या पाठीशी असू देत हीच मी तुमच्याकडे प्रार्थना करते। आणि आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते। तुम्हाला जर का आवडला असेल व्हिडिओ तर जरूर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला। तर पुन्हा आपण आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद।